नमस्कार मंडळी, मी करते आज वालीची भाजी। हे बघा ताजे फडफडीत आमच्या ह्या परड्यातले हे बघा लागलेत वाली। तर हे मी गावठी वाली काढलंय आणि ह्याची भाजी मी करतले चुलीवर। ह्या गावठी वालीची भाजी सहजी आता हे गावठी वाल मिळणार नाही। वाली असतात खूप प्रकारचे, पण ते घाटी वगैरे अशा असतात। ही गावठी वाल असा। तर ह्याची भाजी मी तुमका चुलीवर करून दाखवतले। हे वाली मी स्वच्छ 2 पाण्यात धुवून घेतले आणि हे थोडे वाली जून असत, ह्याचे गर काढून मी या भाजीत घालतले। काही भाजी बरी चवीक जाता। मी आता हे चिरून घेते वाली। या वालीची भाजी मोडून पण बरी जाता। म्हणजे एक पद्धत अशी असा की वाली मोडून त्याचं दोर काढून भाजी केली जाता। हे मी चिरून करतोय। वेगवेगळे पद्धती असतात आमच्या कोकणात वालीची भाजी करणे। ही बघा, ही गावठी मिरची बुटकी असता आणि ह्याच्यात बी जास्त असता। मनाने उभी चिरायची नाही, अशी आडवी चिरायची। 2 तुकडे करायचे फक्त। काय ती बी जशाक तशी आतमध्ये राहता आणि भाजी एक मिरची बरी लागता। ही वाली मी बारीक कापून घेतलं। जून वालीचे हे मी असे गर काढून घेतले। हे बघा, ह्या आता वालीच्या भाजीचं साहित्य। हे 2 कांदे मी बारीक चिरून घेतलं। ओला खोबरा घेतलं। ही हिरवी मिरची 2 तुकडे करून घेतलं। ही बारीक मोहरी घेतलं। हळद आणि हिंग आणि तेल। मी पातेल्यात तेल घालून घेते। मी टाकते मोहरी। मोहरीची बरी तडतडून द्यायची। त्याच्यात टाकायची हिरवी मिरची। हिरवी मिरची पण बरी अशी भाजून घ्यायची आणि चिमूटभर हिंग। मी आता ह्याच्यात कांदे टाकून घेते। मी आता जितकी मी भाजी करतले तितक्याने मीठ टाकून घेते कांद्यात। थोडीशी टाकते हळद। तो कांदो आणि मिरची बरी आता भाजली। ह्याच्यात मी हे वालीचे गर सोलून घेतलेले टाकते। हे भाजी बरोबर पटकन उकाडतले आणि हे वाली चिरलेले बारीक चिरलेले वाली टाकते। ही भाजी मी आता बरी ढवळून घेतली आणि भाजीत मी कमीत कमी तेल टाकलंय। याच्यात आता ही भाजी शिजावी। वालीची भाजी बरी शिजावी। कच्चे वाली खायचे नाही, मग ते आपल्या पोटात बाधाक शकतात। मग ह्याच्यात थोडंसं पाण्याचं शिंपडं मारायचं, अगदी थोडंसं, आणि झाकण मारून शिजत ठेवायची। वालीची भाजी शिजाक जास्त वेळ लागणार नाही।
आता भाजीत पाणी सुटलं. भाजी बरी शिजवून घेऊ. भाजी शिजवली ना का एका चव लागता आणि कच्ची जर भाजी तुम्ही खाला तर ती कशी तरी लागता. अशी भाजी तुम्ही करून बघा. असं चरचर आवाज येतो म्हणजे चरचर आवाज येतो म्हणजे पाणी सुकलं. त्यामुळे त्यावेळेला खोबरा घालायचा. अशी उन्हाळ्यात रात्रीची पोटात थंड देण्यासाठी तेच करायचे. तेच आणि कसली तरी भाजी सुंदर अगदी. तसा मसालेदार जास्त खायचा नाही कारण उन्हाळा असा. थंडगार पेज बरी वाटता. उष्णता कमी जाता. उष्णता वाढणार नाही असं थंडगार पेज येईल. दिवसाची म्हणा रात्रीची म्हणा पेज ही उन्हाळ्यात खाऊची असता उकड्या तांदळाची. आता ही भाजी शिजली मी उतरून घेते. त्या भाजीत का कोथिंबीर घालायची गरज नाही. आम्ही त्या कोथिंबीर याच्यात घालणार नाही कारण वालीची भाजी ही हिरवट असता आणि कोथिंबीर घातली का ती अजून हिरवट लागता. म्हणा कोथिंबीर घालायची नाही भाजीत. यावा तर मंडळी पेज आणि गावठी वालीची भाजी खाव. ही वाली एकदम ऑर्गेनिक असत. मी बाजारातून आणलेले नाही असत. माझ्या स्वतःच्या परड्यातली वाली मी काढून ह्याची चुलीवर भाजी बनवलंय. ती भाजी सुंदरच असतली. अशी वाली तुम्ही बाजारात गावले तर घेऊन या. अशी भाजी बनवा आणि त्याच्याबरोबर पेज खावा. आणि हो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.